करण्यासाठी वेगवेगळे प्रतिनिधी पाठवण्यापेक्षा अशोक चव्हाणांनीच कोकणात यावे आणि मगच पक्षनिष्ठेची परिभाषा करावी, असं उपहासात्मक टोला आमदार नितेश राणे यांनी हाणत राणेसाहेबांना विचारल्याशिवाय जिल्ह्यात टाचणी पण हालत नाही. त्यामुळे पक्षांतर्गत विरोधकांनी यापुढे षडयंत्र रचू नये असा इशारा सावंतवाडीतील राष्ट्रीय काँग्रेसची बैठक हायजॅक केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना दिला. आज जो काही घडलेला प्रकार होता तो गैरसमजुतीच्यामुळे झालेला आहे. आत्तापर्यंत आमच्या जिल्ह्यात अशी प्रथा आहे की सन्मान्य राणेसाहेबांचा विचारल्याशिवाय आमच्या जिल्ह्यामध्ये एक टाचणीही हालत नाही. आज काही जे आमचे पक्षांतर्गत जे विरोधक आहेत त्यांनी घाणेरडे षडयंत्र करायला प्रयत्न केला होता, पण शेवटी तो जेव्हा सत्य बाहेर आलं आणि खासदार दळवाई झालेले त्यांच्यासमोर जेव्हा सत्य बाहेर आलं तेव्हा त्यांनी मग त्या बाबतीमध्ये आमच्यासमोर माफीही मागितली आणि खेदही व्यक्त केलेला आहे. शेवटी एक समजून घ्या की पक्ष वाढायचा असेल तर आपसात भेदभाव आणि आपसातले हेवेदावे दूर करून पक्ष वाढवायचा असतो. तुम्हाला जो जिल्हा तुम्हाला एकमेव जिल्हा परिषद जिंकून देतो त्याच जिल्ह्यामध्ये अगर तुम्ही अशा पद्धतीचे भेदभाव किंवा फूट पाडण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याच्यामुळे तुमच्या पक्षालाच नुकसान आहे. मग कार्यकर्ते त्याच्यामध्ये मुळे डिमोटिवेट होतात. म्हणून अशा पद्धतीचे प्रकार थांबले पाहिजेत. म्हणून हे सांगण्यासाठी मी प्रामुख्याने आम्ही तिथे आलेलो. त्याबद्दल दळवाई साहेबांना तो विषय पूर्ण समजलेला आहे. भविष्यामध्ये असा विषय होणार नाही हेही त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण आणि आपले कार्यकर्ते निमंत्रण नसताना सुद्धा तिथे आलात आणि मीटिंग हायजॅक केल्याची चर्चा आहे. एक समजून घ्या ती काँग्रेसचे प्रदेशचे लोक आलेले. आज तरी मी काँग्रेसचा आमदार आहे, काँग्रेसचे नगराध्यक्ष काँग्रेसचे, तालुका अध्यक्ष काँग्रेसचे, अन्य सगळे पदाधिकारी जे अधिकृत काँग्रेसचे होते ते तिथे उपस्थित होते. तर निमंत्रण न मिळण्याचं कारण काय? आज मी उत्तर प्रदेशमध्ये पण गेलो तर काँग्रेसच्या व्यासपीठावर जाऊ शकतो, कारण की मी काँग्रेसचा आमदार आहे. म्हणून मला आमंत्रण की आम्हाला कोणालाही आमंत्रणाची गरज नाही आहे आणि म्हणून आमच्या घरातली मीटिंग होती, आमच्या हक्काचे नेते आलेले म्हणून आम्ही तिथे गेलेलो. आणि काँग्रेस सिंधुदुर्गामध्ये राणेच सगळ्या गोष्टी हायजॅक करता येईल तुम्हाला माहिती आहे. साहेब तुम्ही आज उघडपणे तिथे निषेध व्यक्त केलेला आहे, आजची जी सभा झाली. बघा अशा पद्धतीच्या चुकीच्या प्रथा पाडू नये असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला पक्ष वाढवायचा असेल तर तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन चालायला लागेल. ज्या नेत्यामुळे आज लोकांमध्ये काँग्रेस पक्षामुळे बद्दल विश्वास निर्माण झालेला आहे, तुम्ही त्याच नेत्यांना माहिती न देता अगर जिल्ह्यात येत असाल तर तुम्ही पक्ष वाढवणार कसा? तुम्ही सभासद तुमचे वाढवणार कसे? म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मुद्दामून ऑन रेकॉर्ड आल्या पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये ह्या गोष्टी होता कामा नये. ह्याच भूमिकेने मी निषेध व्यक्त केलेला आहे. साहेब दुसरं महत्त्वाचं एक गंभीर बाब या निमित्तानं समोर आले की जी 6,000ची सभासद पुस्तिका होती त्यात कार्यकर्त्यांपर्यंतच पोहोचली आणि ती अगदी हुसेन दलवाईंनी पण मान्य केली. त्या संदर्भात काय? असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी पक्षामध्ये होतात. ही एक संघटना आहे, पक्ष आहे. तुमच्या पत्रकारितेमध्ये पण तुम्हाला असे अनुभव येत असतील. म्हणून हे आमच्या घरातल्या घडलेल्या घटना आहेत आणि ती फक्त तुमच्यासाठी उपलब्ध असलेली बातमी आहे, पण आमच्यासाठी घरातल्या घडलेली घटना आहे आणि आमच्या घरातल्या ज्या घटना आम्ही निस्तरून घेऊ त्याबद्दल भविष्यामध्ये अशा गोष्टी होणार नाही ते पाहू. साहेब वरिष्ठांकडून या जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये उकळी मारण्याचा प्रयत्न असं आपण बोलत, आपला निशाणा अशोक चव्हाणांवर आहे. आता हे सांगून आलेले आहेत की बाबा आम्ही प्रदेश करून आलेलो आहे. आज प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य अशोक चव्हाणजी आहेत. आता त्यांनी ह्याच्याबद्दलचे स्पष्टीकरण द्यावं की त्यांनी त्या लोकांना पाठवलेले की हे उठून गाडीमध्ये बसून आलेले होते. शेवटी आता द बॉल इज इन हिज कोर्ट. त्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे की ते हे सगळे जे पदाधिकारी की न विचारता आलेले की त्यांच्या माध्यमातून आलेले हे आम्हाला पण समजून घ्यायचं आहे. साहेब हुसेन दलवाई रत्नागिरीमध्ये आले होते. ते ज्या रत्नागिरीमध्ये आल्यानंतर त्यांना हे पण बाब समोर आले की जिल्हाध्यक्ष रत्नागिरी जिल्ह्याला नाही आणि ही उघडपणे बाब त्यांना विचारले असता त्यांनी पण देखील मान्य केलेलं आहे. आणि अशोक चव्हाणांपर्यंत ही बाब किंवा एकूणच ही जी काही संघटनेच्या बाबतीच्या काही गोष्टी घडत आहेत त्या तुम्हाला तरी मान्य आहेत? असं आहे, समजून घ्या. हे असे वेगवेगळे प्रतिनिधी पाठवण्यापेक्षा ना अशोक चव्हाणजींनी कोकणामध्ये यावं. कोकण हे आजही आमच्या महाराष्ट्रामध्येच आहे आणि महाराष्ट्रामध्येच राहणार आहे. म्हणून असे प्रतिनिधी वेगळे वेगळे पाठवून अशी माहिती काढण्यापेक्षा आज आमच्या कोकणामध्ये काँग्रेसची काय परिस्थिती आहे हे समजून घेण्यासाठी आलं पाहिजे ना. अगर तुम्ही काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आहात तर काँग्रेस वाढवणं, काँग्रेस समता कामाने ह्या सगळ्या गोष्टी बघणं हे तुमचं काम आहे. आणि त्या गोष्टी अगर तुम्ही डावलत असाल तर निष्ठेची परिभाषा कदाचित बदललेली असेल.